सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आज झालेल्या महाराष्ट्राची सेट परीक्षेचं उत्तर आपण बघूया. हा पेपर क्रमांक 1 मधील ए सिरीज आहे, ए सिरीज. तर या प्रश्नांचं उत्तर आहे बघा, जर अध्यापनाच्या स्मृती स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना टिमटिमच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. वास्तविक माहिती ए बी सी डी. बी उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न, टिमटिम विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. बी ऑप्शन करेक्ट. तिसरा प्रश्न, प्रतिभावंत विद्यार्थ्यांचे मुख्य वैशिष्ट्य काय असते. डी ते त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र असतात. चौथा प्रश्न, प्रौढ अध्ययनासाठी अनुपदेशांमध्ये भर देण्यासाठी देण्याची गरज टिमटिम गरज असते. सी प्रक्रियेवर जास्त व शिकवण्याच्या आशया कमी. पाचवा प्रश्न, विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशयाच्या आकलन बाबतीत स्पष्ट कल्पना मूल्यमापन देते. डी. सहावा प्रश्नांचे उत्तर सी. सातवा प्रश्नांचे उत्तर ए. आठवा प्रश्नांचे उत्तर, टिमटिमेला शैक्षणिक लेखनामध्ये उद्धरण असे म्हणतात. माहितीच्या मूळ स्त्रोताला योग्य तो ऋण निर्देश क्रेडिट देण्याचे मार्ग. आठवा प्रश्न. नववा प्रश्न, टिमटिम प्रकार संशोधन गैरवर्तनामध्ये फसवा डेटा तयार करणे किंवा खोटा डेटा तयार करणे. बी बनावटपणा. दहावा, शोध निबंधामध्ये ग्रंथसूची तयार करण्यासाठी तिचे व्यवस्थापन करण्यात वापरले. बी संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर. तर हे पॅशेज जर पाहिलो सर, पॅशेजचं उत्तर पटपट पटपट बघून घेऊ. हे सगळं पॅशेजेस आहे. इंग्लिश आणि मराठी पॅशेजचं उत्तर सेम असतं. 11वा प्रश्नांचं उत्तर सी आहे. 12वा प्रश्नांचं उत्तर ए आहे. 13वा प्रश्नांचं उत्तर डी आहे. तुम्ही प्रश्नपत्रिका तुमच्यासमोर घ्या, तुमच्यासमोर घेऊन प्रश्न वाचन प्रश्न बघा आणि तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये टिक मार्क करून घ्या. 15वा प्रश्न सी, 16वा प्रश्न ए, 17वा प्रश्न समकालीन डिजिटल भाषा व्यवहारात खालील चिन्हसमूह इंग्रजी सामायिकपणे काय म्हणून संबोधले जातात. इमोटिकॉन्स. 18वा, निशब्द संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चूक ठरते. बी निशब्द. 19वा प्रश्न, प्रसार भारती काय आहे. भारतीय शासकीय मालकीचे सार्वजनिक प्रसारण केंद्र. डी ऑप्शन. 20वा प्रश्न, जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकाकडे तोंड करून वर्तुळकृती रचनेत बसलेले असतात अशा संज्ञापन प्रसंगामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाला अधिक प्रमाणात विद्येचन मिळते. ए शिकवण्याच्या आशयाचे प्रभावीकरण. 21वा प्रश्न सी. त्याच्यानंतर 23वा प्रश्न बी. 24वा प्रश्न सी. 25वा प्रश्न बी. 486. 26वा प्रश्न डी. 1 व 2 नाही. 27 प्रश्न सी नाशिक. 28वा प्रश्न डी. 29वा प्रश्न ए. 30वा प्रश्न बी पश्चिम 25 मीटर. त्याच्यानंतर 31वा प्रश्न बी. 32वा प्रश्न इंग्लिश बी. त्यानंतर 33वा प्रश्न सी. 34वा प्रश्न ए. 35वा प्रश्न सी हायपरबोल. 36वा प्रश्न KBPSC विधा हस्तांतर वेगाने एकक डेटा. 37 बी. 38 विकिपीडिया जीमेल यूट्यूब इंस्टाग्राम. डी ऑप्शन. 39वा प्रश्न ए ऑप्शन. 40वा बी. 41वा सी. 42वा शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी. सी. 43 प्रश्न ए. 44 प्रश्न सी सूक्ष्मजीव. 45 प्रश्न बी. 46 प्रश्न सी. 47वा प्रश्न ए वैदिक काळ, बौद्ध काळ, मुस्लिम काळ, ब्रिटिश काळ, स्वतंत्रोत्तर काळ.
पत्रव्यवहाराद्वारे शिक्षण व्यवस्थेत खालील गोष्टींचा समावेश होतो. डी मार्गदर्शन सूचना, सोडवलेले उत्तरे आणि प्रासंगिक व्याख्याने. पहिल्या मुक्त विद्यापीठ स्थापना 1969 टिमटिम येथे स्थापन झाली, इंग्लंडमधील मिल्टन केनिस. 50वा प्रश्न, मुस्लिम शिक्षण पद्धती बदरासा हे टिमटिम केंद्र समजलं जातं, उच्च शिक्षण केंद्र. ओके, हे सर्व हे प्रश्न आज झालेलं महाराष्ट्राची सेट परीक्षा आहे. ह्या प्रश्न ह्या एक छोटीशी इंग्लिश मीडियम पुस्तक आहे, या पुस्तकामधून अनेक प्रश्न आज आलेले आहेत. ओके, हे मराठी मीडियमचे पुस्तक आहे. ह्या पुस्तकात जर तुम्ही पाहिलं हायर एज्युकेशनमधलं सगळं प्रश्न, ओके, त्याच्यानंतर पहिलं मुक्त विद्यापीठ आहे, हां, पर्यावरणाचे प्रश्न आहे, हे सगळं ह्या पुस्तकामधून आलेलं बघा हे पुस्तक. आता उदाहरणं तुम्हाला दाखवायचं असेल तर मिलेनियम डेव्हलपमेंट गोल हे प्रश्न तर आले बघा. 2000 साली झालेला संयुक्त राष्ट्र संघ म्हणजे घोषणा करण्यात आला. ओके, आता हे प्रश्न आहेत. हे प्रश्न येत आहेत. शाश्वत विकास 2030 साली. ओके, शाश्वत विकास सस्टेनेबल डेव्हलपमेंट हे येतं बघा. ध्येय उद्दिष्ट सामाजिक आर्थिक विकास आहे, 2030 अजेंडा असेही म्हणतात. ओके, 2030 हे पूर्ण होणं अपेक्षित आहे. हे अनेक प्रश्न ह्याच्यामध्ये आहे, व्यवस्थित हे पुस्तक तुम्ही वाचन करून घ्या आणि डिटेलमध्ये नंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करून घेतो. ओके, आता एक एक्झाम्पल बघू. 9 कोऑर्डिनेटर कसाचा, स्वयंचा का? हे बघा, स्वयं 9 नॅशनल कोऑर्डिनेटर. ओके, इथं बघा आणि हे बघा. प्रश्न आणि हे इथं 9 कोऑर्डिनेटर. एन आय ओ एस आहे का? NIOS आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट कन्सोर्टियम एज्युकेशनल कन्सोर्टियम. अनेक प्रश्न या पुस्तकातून आहे, कृपया हे पुस्तक वाचन करा आणि हे करा. ओके, ऑल द बेस्ट, 100% तुम्ही उत्तीर्ण होत आहे. ओके.